तर आता राहुल खाली उतरत आहे. तुम्ही पाहू शकत असाल समोरच झुंजार माची आहे. तर आता हे लोक अशी येत आहेत आणि इथून आता ह्या रोपच्या मदतीने आपल्याला त्या रेलिंग्सपर्यंत जायचं आहे. तर ह्या पायरीवरून आता तुम्हाला मी दाखवतो. असं खाली उतरायचं आणि आपली टीम तिकडे ऑलमोस्ट खाली उतरलेली आहे. आता आम्ही ह्या रस्त्याने आलो आहे आणि इथून आता इथे एक स्टॉल आहे. तर आम्ही सगळे लिंबू पाणीचा आस्वाद घेण्यासाठी थांबलो आहे. आता आपण जाणार आहोत मुख्य दरवाजापाशी. चला. छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराजांनी इसवी सन 1647 साली जिंकलेला सगळ्यात पहिला किल्ला म्हणजेच तोरणा किल्ला. तोरणा किल्ला पुणे जिल्ह्यातील वेल्हे तालुक्यातील वेल्हे गावा शेजारी आहे. हा किल्ला सर करण्यासाठी 2 ते 3 मार्ग उपलब्ध आहेत. त्यामधून आज आम्ही चारहातवाडी या गावातून ट्रेकला सुरुवात करणार आहोत. अत्यंत कठीण व घसरणीवाली ही पायवाट आहे. दुसऱ्या वाटा काही दुरुस्ती कारणांकरिता बंद करण्यात आल्या होत्या, तर आमच्याकडे हेच एक पर्याय उपलब्ध होते. नमस्कार मित्रमंडळी, स्वागत आहे समयू ब्लॉग्स मध्ये. माझं नाव सायली वेंगुर्लेकर. मी मयुरेश केणी. तर खूप दिवसांनी आम्ही व्हिडिओ काढायला आलो आहे किल्ल्यावर. तर हा व्हिडिओ खूप विशेष होणार आहे कारण की आम्ही आज आलो आहोत तोरणा किल्ल्यावरती, जो की स्वराज्यामधील सर्वात पहिला किल्ला होता. तर आज आपण एक्सप्लोअर करणार आहोत तोरणा किल्ला. तर वेळ न वाया घालवता सुरुवात करूया आपल्या आजच्या ट्रॅकला. ऑलरेडी आम्हाला इथे येईपर्यंत आता 11 सव्वा 11 झाले आहेत. पाठी तुम्ही पाहू शकत असाल, फॉगी वेदर आहे पूर्ण. तर आम्हाला वरती चढून जायचं आहे आता पूर्ण ट्रेक करून. आम्ही आलो आहोत ग्रुपसोबत आलो आहोत. एका सह्याद्री रेंजर्स करून ग्रुप आहे, आमच्या ग्रुपचं नाव आहे. तर सगळे मुंबईचीच पोरं आहेत आणि पोरी पण आहेत त्याच्यामध्ये. तर आता ते लोक वर गेलेत, आम्हाला लेट झाले ऑलरेडी. तर आता आम्ही पण आता पळतोय पाठी. तर वेळ न वाया घालवता सुरुवात करूया आपल्या आजच्या व्हिडिओला. लेट्स गो. तिथे तुम्ही पाहू शकत असाल, तिकडेच आपल्याला गाडी, कार, 4 व्हीलर वगैरे, बस वगैरे, मिनी बस पण इथपर्यंत येते. तर तिकडेच पार्किंगची जागा आहे आणि असंच इथून आपल्याला आता जायचं आहे सरळ वर गड सर करण्यासाठी. तुम्ही स्टार्टिंगचा रस्त्यांचा ट्रेल पाहू शकत असाल. पूर्ण कच्चा रस्ता आहे आणि लँडस्लाईड पण खूप आहे. चालता चालता थोडा थोडा पाय स्लिप होतो आहे आपला. ऑलमोस्ट 1 वर्षानंतर आम्ही ट्रॅकला आलो असो आणि 1 वर्षानंतर आता आम्ही ट्रॅकला आलो आहे. तर चांगलाच दमछाक निघाला आमचा. बरंच थकायला देखील होतं आहे. तरी एवढं ऊन नाही आहे आज, फॉगी वेदर असल्याकारणाने एवढं उन्हाचा काही त्रास तर होत नाही अजूनपर्यंत तरी. तर तिथे आमचा ग्रुप वाट पाहत आहे आणि अर्धी माणसं इथून पाठून देखील येत आहेत. सायली इथे आहे आणि पाठी ते येत आहेत, ते देखील आमच्याच ग्रुपची माणसं आहेत. हाय शीतल. हाय. आणि हा रोड तुम्ही पाहू शकत असाल, स्लोप आहे असा पूर्ण आणि खाली पूर्ण दगडी आहेत, खडकं आहेत आणि माती आहे ज्याच्याने लँडस्लाईड होतं आहे. तिथे माझा बोट आहे, तिथे तुम्ही पाहू शकत असाल. तर तिकडे जे शाईन मारत आहेत, गाडी लावायचा स्पॉट आहे तो. तिथूनच चढून आम्ही असं इथपर्यंत आलो आहे आणि एवढं बाकी आहे तुम्ही पाहू शकत असाल. तर अजून बरंच चढायचं आहे आम्हाला. हा असा आहे ट्रेल आणि ह्या बाजूला दरी आणि सेम ह्या बाजूला पण दरीच आहे. हे जरा झाडं वाढलेली आहेत कारवीची आणि अजून पण बरंच बाकी आहे. सायलीला घाम फुटलेला आहे सध्या तरी. बाकीची आपली मंडळी चालते पुढे. चलो सायली. मुंबईहून सुमारे 215 किलोमीटर, पुण्याहून सुमारे 70 किलोमीटरवर वसलेला हा तोरणा किल्ला अगदी दिमाखात उभा असून या किल्ल्याचे शिखर समुद्र सपाटीपासून 4603 फूट इतके उंची आहे. एवढं वर चढून आल्यावरती आपल्याला इथे रेलिंग्स लागते. तर ह्या रेलिंग्सच्या मदतीने देखील आपण वर जाऊ शकतो. इथपर्यंत तर रेलिंग्स नव्हती. आता इथे पाहू शकत असाल, इथूनच सुरुवात झाली आहे. तर आता पुढे कुठे कुठे आहे ते आपल्याला वर चढता चढता दिसेलच. तर बाकीचे वरती गेलेत, थोडे आहेत ते खाली आहेत माझ्या पाठी. सायली पुढे आहे आणि मी मधोमध्ये आता. तर चालतोय तेवढं मी पण आता. आणि आज खूप सूर्याने आमच्यावर कृपा केली की आज फॉगी वेदर आहे.
आता आम्ही ह्या रस्त्याने आलो आहे आणि इथून आता इथे एक स्टॉल आहे, तर आम्ही सगळे लिंबू पाणीचा आस्वाद घेण्यासाठी थांबलो आहे. सगळे ऑलमोस्ट थकलेलेच आहेत, तर आता लिंबू पाणी पिऊन आम्ही जाणार आहोत ह्या मार्गाने आणि जायचं आता ऑलमोस्ट 5-10 मिनिटाचा ट्रेक बाकी आहे. तर आता हे लोक असे येत आहेत आणि इथून आता ह्या रोपच्या मदतीने आपल्याला त्या रेलिंग्सपर्यंत जायचं आहे. सायलीवर आहे, एक फ्रेंड आहे, त्याच्या हेल्पने ती जाते. तर आता मी पण ह्या रोपवेने तिथपर्यंत जाणार आहे. रेलिंग्स खरं तर ह्याच्यासाठी लावण्यात आले कारण की तुम्ही रस्ता पाहू शकतात, पूर्ण स्लिपरी आहे आणि जर इथून सरकलो आपण तर डिरेक्टली खाली दरीमध्ये जाण्याची भीती आहे. त्यामुळे साईडला अशा रेलिंग्स लावलेल्या आहेत आणि रेलिंग्सच्या बरोबर बाजूला तुम्ही पाहू शकतात पूर्ण खडकाच्या पूर्ण अशी भिंतच आहे वरपर्यंत. तर त्याच्यावरून पण आपण जाऊ शकत, ह्याच जी ट्रेल आहे त्याच्यावरूनच जायचं आहे. ते पण स्लिपरी आहे, त्यामुळे हे बाजूला रेलिंग्स लावण्यात आलेले आहेत. ऑलमोस्ट इथपर्यंत आलेलो आहोत आपण. इथे तुम्ही बुरुज व तटबंदी पाहू शकत असाल. तर आता ह्या ट्रेलनी असं सायलीवर पाहू शकतात तुम्ही. तर अशा ह्या ट्रेलनी आपल्याला पोचायचं आहे तिथपर्यंत. तो माझ्या मते तिकडे प्रवेशद्वार आहे, मुख्य प्रवेशद्वार, आणि हे बुरुज आहेत, तर तिथूनच आपल्याला एंट्री करावी लागणार आहे. तर आता तुम्ही पाहू शकत असाल हे स्लिपरी असल्याकारणाने इथे तुम्हाला प्रॉपर ग्रीपचे शूज असणं गरजेचं आहे, नाहीतर खूप स्लिप होतात कारण की खडी पण आहे आणि माती पण आहे. आणि इथे पण आमचीच काही मंडळी चालत येत आहेत. या साईडला पूर्ण धुकं आहे, तर आपण इथूनच एकदम खालून ट्रेल करून वरपर्यंत आलेलो आहोत. आणि इथे तुम्ही पाहू शकत असाल मुख्य द्वार आहे आणि इथे आपली सगळी स्क्वॉड उभी आहे. तर आता आपण मुख्य द्वाराजवळ जाणार आहोत. काही लोक खालून येत आहेत वर देखील. तर दुपारचे 12:15-12:30च्या आसपास झालेले आहेत आणि आपण ऑलमोस्ट पाऊण ते 1 तासामध्ये आपण आपला ट्रेल पूर्ण केलेली आहे आणि सगळे एकदम एन्जॉयमेंटमध्ये टॉपला पोचल्या कारणाने. तर आता आपण वरती टॉपला पोचलो, तर आता इथे आपण एक्सप्लोअर करणार आहे. तर इथे दिलेली तुम्ही सूचना पाहू शकत असाल, तोरणागड सकाळी 9 वाजल्यापासून सायंकाळी 5 वाजेपर्यंत खुला राहील. तर तुम्ही पण कधी येत असाल तर ह्या टाईममध्येच यायचा प्रयत्न करा. आणि आता आपण जात आहोत वरती मुख्य दरवाजापाशी. तोरणा किल्ला, ज्याला प्रचंडगड असेही म्हणतात, हा भारताच्या महाराष्ट्र राज्यातील पुणे जिल्ह्यात स्थित एक मोठा किल्ला आहे. हे ऐतिहासिकदृष्ट्या महत्त्वाचे आहे कारण छत्रपती शिवाजी महाराजांनी सन 1646 मध्ये वयाच्या 16व्या वर्षी काबीज केलेला हा पहिला किल्ला आहे. तुम्ही पाहू शकत असाल मुख्यद्वाराची रचना, पुरातनच द्वार आहे अजून पण. आणि ही रचना प्रत्येक तुम्हाला किल्ल्यांवरती मुख्यद्वाराची रचना अशीच भेटणार आहे, जे की तुम्ही ही साईड देखील पाहू शकत असाल. इकडनं असं येऊन या आतल्या बाजूला हा मुख्य द्वार आहे आणि ह्या बाजूला पूर्ण भिंत आहे, जेणेकरून शत्रूला लगेच कळणार देखील नाही की इथेच द्वार आहे. आणि तुम्ही वरती वगैरे पाहू शकत असाल ते छोटे छोटे होल आहेत. तर हेचं कारण आहे की शत्रू जेव्हा येतात किल्ल्यांवरती आणि ते जेव्हा द्वारापर्यंत पोचतात तर त्याच होलांमधून गरम तेल व गरम पाण्याचा शत्रूवरती प्रहार केला जात असे. या प्रवेश रचनेला गोमुखी रचना मानतात, कारण जेव्हा गाय मान पाठी करून बघते तेव्हा तिची मान ज्या आकाराची असते तशीच रचना या प्रवेशद्वारांशी केलेली आपल्याला अनेक किल्ल्यांवर पाहायला मिळते.
तर इथे आतमध्ये पण आपल्याला स्टॉल भेटतात नॉर्मल खाणं पिणं व काकडी वगैरे याच्यासाठी. तिथे आपली माणसं उभी आहेत. हात दाखव मित्रा. आणि हे बुरुज आहे. आणि आता हा जो आपण दरवाजाने एंटर केला हा कोकण दरवाजा होता. तर आता आपण एक्सप्लोअर करूया. आपण आता गडाच्या टॉपवर आलेलो आहे आणि माकडं जसं प्रत्येक गडावरती असतातच माकडं, तिथे तुम्ही पाहू शकत असाल. वयाच्या 16व्या वर्षी महाराजांनी हा किल्ला जिंकून स्वराज्याच्या निर्माणाचे तोरण बांधले, म्हणून या किल्ल्याला तोरणा असे नाव पडले. तर आता आपण त्या बुरुजाच्या इथून आलो आणि ही पूर्ण तटबंदी आहे आणि तिकडे देखील एक बुरुज आहे. तसाच त्या साईडला पण एक बुरुज आहे आणि तिकडे एक मंदिर दिसतंय आपल्याला. कदाचित इथे पाण्याची टाकी असावी. तर आता पाण्याची टाकी पाहूया आपण. पाणी सध्या दूषितच आहे, तर पिण्यालायक तर हे पाणी तुम्ही पाहू शकत असाल पिण्यालायक पाणी नाही आहे हे. तर तुम्ही याल तर कमीत कमी 2 ते 3 लिटर पाणी ट्रेकच्या वेळेला नक्की घेऊन यावे, जेणेकरून डिहायड्रेशन तुम्हाला होणार नाही. तर आता आपण ह्या साईडने आलो आणि इथेच खाली उतरताना आम्हाला एक असा खुफिया दरवाजा दिसलेला आहे. चोर दरवाजा देखील तुम्ही पाहू शकत असाल. आतमधून सध्या बंद करण्यात आलेला आहे पत्रे वगैरे टाकून. तर त्या काळात ह्या दरवाजाचा वापर करण्यात येत असे, खुफिया दरवाजा म्हणून. आणि जे आता तुम्हाला दाखवलं पाण्याचं टाकं ते इथेच आहे. तर आता आपण सरळ जाणार आहोत तिकडे. माझ्या मते मंदिर आहे, तर त्या मंदिराच्या इथे जाऊन आता आपण पाहणार आहोत. व्हिडिओची लेंथ खूप मोठी होत असल्या कारणाने आम्ही हा व्हिडिओ 2 विभागामध्ये विभागला आहे. पुढील भागमध्ये आपण संपूर्ण किल्ला एक्सप्लोअर केला आहे आणि अनेक थ्रिलिंग पॅचवरून देखील प्रवास केला आहे. तर नक्की पहा पुढील व्हिडिओ आणि चॅनलवर नवीन असाल तर पुढील व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी सबस्क्राईब करा व व्हिडिओला लाईक देखील करा.